यावनिंग डिवाइड म्हणजे काय नाही, जे आपल्याला जांभिया येतात करतो तसं यावनिंग डिवाइड त्याची विभागणी कशी होते. म्हणजे ह्या पाठामध्ये काय सांगितलेले आहे, जे लोक लेट उठतात त्यांच्याबरोबर कोणकोणत्या गोष्टी होतात त्यांचं सगळं विश्लेषण ह्या पाठामध्ये करून दिलेलं आहे. मित्रो, कसं होतं, लेट उठणं ही खूप चुकीची पद्धत आहे. जितकं तुम्ही लवकर उठाल तितकं तुमचं माइंड फ्रेश राहील, काम करण्याची उत्स्फूर्तता तेवढी तुमची जास्त राहील, तेवढ्या वेगाने तुम्ही काम करू शकता. आता तुम्ही 12th आहात किंवा 11th असाल तर यामध्ये कसं व्हायचं, तुम्हाला अभ्यास करण्याचा जो मूड असतो तो सकाळीच असतो, पहाटेच असतो. का असतं, त्यावेळी तुमचं माइंड फ्रेश असतं, कोणतेही दंगा नसतो, काही नसतो, फ्रेश एअर मिळत असते. त्यामुळं आधीचे लोक काय करायचे, लवकर सकाळी उठायचे आणि सगळी कामं 8-7 निपटून घ्यायची. परंतु आताचे जनजीवन बिघडलेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांना डॉक्टरांकडे जावं लागतं. BP झाले, शुगर झाले, वेगवेगळे रोग झाले. हे कशा कारणाने होतात की लेट न उठणे, जॉगिंग न करणे, एक्सरसाइज तुमचं नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याचबद्दल ह्या पाठामध्ये उल्लेख केलेला आहे. विवेक आत्रे हे एक लेखक आहेत, त्यांनी ह्याबद्दलची सगळी जे काही कंडिशन निर्माण होतात लेट उठल्यामुळे किंवा जे लोक लवकर उठतात त्यांचे सगळं विभाजन करून येथे सांगितलेलं आहे कसं काय आहे ते. मग काय होतं, बहुतेक खूप सारे लोक काय करतात, लेट उठतात. लेट उठले की काय करतात की कामाला गडबडीत अंघोळ करतात, सगळं जेवण पण गडबडीत करतात, नाश्ता गडबडीत करतात आणि ऑफिसला पळण्याचा प्रयत्न करतात. आणि सपोज जर ऑफिसला आपल्याला अर्धा 1 घंटा लेट झाला तर तिथे काय करणं सांगतात की आमची ट्रेन मिस झाली, आमची बस मिस झाली. ह्या खूप साऱ्या अशा त्यांच्याकडे पर्याय असतात की सांगण्यासारखे, ह्यामुळे आम्ही लेट झालो. मग काय करतात, अशा लोकांना काय करतो, जो सूर्य उगवतो तो पाहता येत नाही. सूर्य उगवणे हे किती उत्कृष्ट गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही पहाटे जाल आणि सूर्य बघाल, खूप आनंद होतो अशा सूर्याला बघण्यात. तसेच त्यांना दूधवाल्यांची भेटही होत नाही. दूधवाले काय येतात, सकाळी 4, 5, 6 वाजता येतात. परंतु हे जे व्यक्ती आहेत ते लेट उठतात, म्हणजे दुपारपर्यंत 12-1 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावर झोपत असतात. त्यामुळे त्यांचं जे दूधवाले असतात त्यांच्याशी भेट होत नाही. मग अशाच खूप साऱ्या महिलांचा किंवा व्यक्तींचा उल्लेख या पाठामध्ये लेखकाने करून दिलेले आहे. अशाच एका महिलेची ती गोष्ट सांगतात की ती महिला होती, ती खूप अशी आळशी होती, म्हणजे तिला उठायलाच होत नसायचं. ती काय करायची, गजर लावली तर ती प्रत्येक 10 मिनिटाला स्नूज करायची. अलार्म जेव्हा आपण लावतो त्यावेळी बटन असतो, तो काय करतो 10 मिनिटाला तेवढंच थांबवतो, परत 10 मिनिटानंतर वाजतो, परत 10 मिनिटानंतर वाजतो. त्यामुळे तो कंटिन्यू चालतच जातो. असं 100 वेळा ती धापत बसलेली असते. मग एकेकाळी काय झालं, देवाच्या कृपेने, म्हणजे असंच उल्लेख केलेला आहे, देवाच्या कृपेने काय झालं, ती अर्ली बर्ड्स ग्रुप आहे. हा एक ग्रुप असतो, जेव्हा आपण एखाद्या बागेमध्ये किंवा एखाद्या सोसायटीमध्ये किंवा बाहेर एखाद्या मोकळ्या जागेमध्ये ग्रुप बनवतो आणि पहाटे उठण्याचे ठरवते आणि वेगवेगळे एक्सरसाइज, योगा असतील ते करायचे आपण ठरवतो. असा ग्रुप असतो अर्ली बर्ड्स ग्रुप. यामध्ये त्यांनी जॉईन केले, परंतु त्यांना हे जॉईन करण्याचा त्यांचा इरादा नव्हताच. मग काय केलं त्यांनी ते प्रयत्न केले. मग काय झाले, जॉईन झाल्या, परंतु त्यांनाच लोकांना सांगायला लाज वाटत होती. लाजही वाटत नव्हती की मी 1 वाजता 2 वाजता उठते. अशाही काही व्यक्ती असतात की ते सांगतात की मी 1 वाजता उठते, मी 2 वाजता उठते असं. मग इथे दुसऱ्या महिलेचा देखील उल्लेख करतात. ती काय करते, तिचा जो हजबंड आहे तो मीडियामध्ये आहे. मीडिया म्हणजे जे रिपोर्टर असतात किंवा न्यूज चॅनल असतात त्यामध्ये तो काम करतो. मग ते न्यूज चॅनलचं कसं असतं, त्यांना कधीही जावं लागतं, पहाटे असेल, रात्री असेल, अशा ठिकाणी त्यांना मिडनाईट ऑफिस असते. त्यामुळे ते काय करतात, त्यांचं सोनं रात्रीच्या वेळी होत नाही, खूप वेळा ते जागतात. मग काय करतात, ते दुसऱ्या दिवशी 1 वाजता उठतात. त्यामुळे कोणतीच कामं त्यांच्याकडून होत नाही. मॉर्निंगला उठण्याचे अनुभव हे चांगले असतात. काय काय त्याचे फायदे असतात, त्यामुळे आपण काय करू शकतो, जॉगिंगला जाऊ शकतो, टी पिऊ शकतो सकाळी उठून, किंवा आपण पेपर वाचू शकतो, आपले जे पाहुणे असतील त्यांच्याशी आपण बोलू शकतो, जे आपले
फ्रेंड्स आहेत त्यांच्याशी मिळू शकतो. हे कधी दुपारच्या आत ही सगळ्या गोष्टी घडून येत असतात. त्यामुळे लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. अशीच एक गोष्ट आहे की एकाच कुटुंबामध्ये जो एखादा व्यक्ती लेट उठतो आणि एखादा व्यक्ती लवकर उठतो अशाही गोष्टी आढळून येतात. त्यामुळे हप्ताभर म्हणजे वीकली त्यांचं कोणत्याही प्रकारचं कॉन्टॅक्ट होत नाही. रविवारला सुट्टी असेल त्यावेळेस ते एकत्र बसतात. तितकं त्यांचं लाईफ असते. त्यांना ते काय झालं की मी एक भारतामध्ये बसला आहे आणि तो एक चायनामध्ये आहे अशी गोष्ट झालेली आहे. म्हणजे त्यांची भेटच होत नाही. अनेक व्यक्तीचे ते उल्लेख करतात की जे वडील आहेत ते एक दिवसाची सुट्टी घेतात, परंतु जो मुलगा आहे तो काय करतो, त्यांच्याशी भेटत नाही, बोलत नाही, 4 गोष्टी बोलत नाही, काहीच करत नाही. तो काय करतो, सकाळी 10 वाजता उठतो, डोळे चोळतो, जणू की त्याला अजून झोपायचं आहे. मग गडबडीने काय करतो, आंघोळ करतो, तिचे पॅन्टची चेन लावतो, हातात एक मोबाईल घेतो, त्याच्यावर टेक्स्ट करतो आणि तसेच मोबाईलवर वहीवर मोबाईल ठेवतो आणि पळत सुटतो. त्यावेळी बाबा जे आहे ते पेपर वाचत असतात आणि ते म्हणतच असतात की ह्याच्याकडून काहीही होऊ शकणार नाही. अशीच गोष्टी खूप साऱ्या आहेत ज्यांच्याकडे अशीच चांगली फॅमिली असू शकते की ज्यांच्यामध्ये बॉन्डिंग असेल, तेच त्यांची लाईफ आहे ती व्यवस्थितरित्या चालवू शकतात. अशीच एका त्यांच्या बहिणीची जी गोष्ट सांगते. त्यांची जी बहीण आहे ती काय आहे, एक पेशाने शिक्षिका आहे आणि त्यांचे पती आहेत ते काय आहेत, डॉक्टर आहेत. ते दोघेही काय करतात, सकाळी 4 वाजता उठतात. 4 वाजता उठल्यानंतर 6 वाजता ते काय करतात, जेवण बनवतात. दोघे मिळून बनवतात. एकमेकाबरोबर चांगला वेळ स्पेंड करतात, टाईम स्पेंड करतात. त्यामुळे त्यांना सुख वाटतं, समाधानी वाटतं की आपण एकत्रित आहोत. असंच काय आहे, जो कचरावाला आहे तो 5 वाजता उठत असतो आणि जो चांगला डॉक्टर असेल म्हणजे बुद्धिमान असेल, त्याच्याकडे मोठमोठे पेशंट येत असेल, तो काय करतो की 5, 5:30 असेल त्यावेळीच तो ऑपरेशन करायला घेतो. मग आपल्याला विचार करावा लागेल की तो ऑपरेशन करणारा डॉक्टर आहे की त्याने चांगली झोप घेतलेली असावी. असेच काही खूप साऱ्या गोष्टी असतात. अनेक काय म्हणतात की जे आपले हल्ली काय करतात, जे व्यक्ती संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता काही इन्व्हाइट मीटिंग बोलवतात, सगळ्यांना बोलवतात, तुम्ही या, आपण डिस्कशन करू, सेलिब्रेशन करू असे म्हणतात. ते सेलिब्रेशन करतच असताना 10-15 मिनटात काय होतं, पुन्हा त्यांना उभासी येते. म्हणजे जांभळ्या द्यायला लागतात. जांभळ्यात येत असताना काय होतात, त्यातले निम्मे लोक काय करतात, झोपेतच असतात. अशा या गोष्टी झालेल्या आहे. डेली लाईफ चाललेली आहे, धकाधकीचं जीवन आहे. ह्या गोष्टी मुंबई, पुणे, हैदराबाद असेल, चेन्नई असेल, अशा मोठमोठ्या आपल्या राज्यातील जे सिटीज आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घडत असतात. त्यामुळे लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करा. प्लीज लाईक द व्हिडिओ, शेअर द व्हिडिओ अँड सबस्क्राईब द व्हिडिओ, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळेल की एक चांगल्या प्रकारे तुम्हाला सपोर्ट देऊ आणि तुमची काहीही अडचण असतील ते सॉल्व करू. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर कराच करा.